सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। आंबेदेव मित्रमंडळ कार्लेवाडी कसाल यांच्या वतीनं संत गोरोबा काका पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली। यानिमित्त उभारण्यात आलेला गोरोबा काकांचा वाडा आणि मुलाला चिखलात चिरल्याचा देखावा सर्वांचं लक्ष वेधून घेत होता।